हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपना होम स्कूलिंग यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी आहे सपना टीचर. मी पुणे जिल्ह्यातनं आहे आणि मी तुमच्यासाठी खास व्हिडिओ तयार करते वेगवेगळ्या विषयांवरती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या भागातनं माझे व्हिडिओ बघता मला नक्की कळवा. मला खूप आवडतं तुमच्या कमेंट वाचायला, नक्की कमेंट करा. तर आज आपण 7th स्टँडर्डचा 4.1 ही जी पोएम आहे डबल स्टँडर्ड, ती पोएम आज शिकणार आहोत. तुम्हाला खूप मजा येणार आहे, कारण याच्यामध्ये एक मुलगा किंवा मुलगी जी तुमच्या वयाची आहे, तुम्हाला रिप्रेझेंट करते, ती तिच्या आई बाबांना प्रश्न विचारतीये, जाब विचारतीये आणि ती म्हणतीये की तुमच्यातला दुटप्पीपणा काय. मग तुम्ही म्हणा नेमकं दुटप्पीपणा काय. तुम्ही पण आई वडिलांशी भांडला असालच ना कधीतरी, हो ना? झालंय की नाही कधी भांडण? झालं असेल तर वेगळ्या विषयावर होतच असेल ना. पण असं बऱ्याचदा होतं की मुलांना प्रश्न पडतो की अरे आमच्यासाठी एक नियम आणि आई वडिलांसाठी एक नियम, असं काय. मग याच गोष्टींना दुटप्पीपणा असं म्हटलेलं आहे. तर इथे एक मुलगा आपल्या आई वडिलांशी भांडतोय, त्यांना प्रश्न विचारतोय की तुम्ही केल्यावर असं म्हणता, मी केल्यावर तसं म्हणता. तर ही जी जुगलबंदी आहे ती तुम्हाला आता इथे बघायला मिळणार आहे आणि त्याचे प्रश्न कसे मजेशीर आहेत किंवा कदाचित तुम्हाला प्रश्न सुद्धा त्याच्यासारखे पडले असतील. तर आता तुम्हाला जर असेच प्रश्न पडले असतील तर मला कमेंट करून सांगा, कारण आपण फक्त कमेंटच्या द्वारेच बोलू शकतो ना, त्यामुळे कमेंट करा. तर आता आपण ही कविता बघूया. सगळ्यात पहिले कविता वाचायची. When I wake up late, I'm getting very crazy. When you wake up late, it's the alarm that's crazy. When I say no to something, I'm being stubborn. And when you say no to something, you are being firm. When I raise my voice, it is shocking and rude. And when you raise your voice, you are teaching me to good. When I break something, I'm clumsy or careless. When you break something, it slipped, you are helpless. When I do something wrong, I'm such a terror. When you do something wrong, it's a forgivable error. When I quarrel with a friend, I'm wild and naughty. When you quarrel with a neighbor, you are only doing your duty. So I'm always wrong and you are always right. Oh, why do people grow up and spoil a child's delight? तर असा प्रश्न त्या मुलाला पडलेला आहे. तुम्हाला पण पडलाय की नाही तुम्ही मला कमेंट करायची. पण त्या अगोदर ज्या मुलांना याचा अर्थ समजलाच नाही त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर मी शब्दशः प्रत्येक ओळीचा तुम्हाला अर्थ सांगणार आहे. सगळ्यात पहिली लाईन बघूया. When I wake up late, I'm getting very crazy. म्हणजे जेव्हा मी उठतो ना उशिरा, तेव्हा मी अगदीच वेडपट सारखा झालेला असतो किंवा मुद्दा म्हणून मी करतोय असं तुम्हाला वाटतं, असं तो आई वडिलांना म्हणतोय. बट वेन यू वेक अप लेट, इट्स द अलार्म दॅट क्रेझी. पण जेव्हा तुम्ही उशिरा उठता आणि तुम्हाला विचारलं ना तुम्ही का उशिरा उठलात, तुम्ही काय म्हणता, अरे आमचा अलार्मच बिघडला होता, अलार्मच नीट नाही चालला, आम्ही काय करणार त्याला. तुम्ही कारणं देता, ती चालतात, आम्ही ऐकून घ्यायची. आणि मी मात्र उशिरा उठल्यावर मग मात्र तुम्ही चिडायचं, रागवायचं. वेन आय से नो टू समथिंग, आय एम बिंग स्टबर्न. म्हणजे जेव्हा मी एखाद्या गोष्टीला नाही म्हटलं की तुम्ही काय म्हणता, उद्धटच आहे हा एक नंबरचा, ह्याला काय ऐकायचंच नसतं, आम्हाला काय वाटतं काय नाही वाटतं त्याला काही घेणं देणं नाही, याला फक्त याच खरं करायचं किंवा हिला फक्त हिच खरं करायचंय, मी नाही म्हटलेलं चालणार नाही तुम्हाला. वेन यू से नो टू समथिंग, यू आर बिंग फर्म. पण आई बाबा जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीला मला नाही म्हणता ना, तेव्हा मात्र तुम्ही फर्म असता की नाही, अटळ, अढळ. फर्म म्हणजे काय, अटळ, एकदम अढळ असणं, की तुम्ही नाही म्हटलात ना संपला विषय, आता काही तुम्ही हो म्हणणार नाही. पण आम्ही नाही म्हटलेलं तुम्हाला का चालत नाही. हे डबल स्टँडर्ड आहे असं त्या कवीला वाटतंय, मुलाला वाटतंय. वेन आय रेज माय व्हॉइस, इट इज शॉकिंग अँड रूड. म्हणजे आय रेज माय व्हॉइस म्हणजे काय, जेव्हा मी आवाज चढवतो, जेव्हा मी तुमच्यावर आवाज चढवतो तेव्हा तुम्हाला मी एकदम उर्मट वाटतो, तेव्हा मी तुम्हाला एकदम तुम्हाला धक्का बसतो, हिने आवाज कस काय चढवला. पण खरंच आई बाबांवर आवाज चढवणं योग्य आहे का, काय वाटतं तुम्हाला. तर इथे तो म्हणतो की जेव्हा मी आवाज चढवतो तेव्हा मात्र तुम्हाला धक्का बसतो की अरे हनी माझा आवाज कस काय चढवला, हा किती उद्धट झालाय. वेन यू रेज युअर व्हॉइस, यू आर टीचिंग मी टू बी गुड. पण जेव्हा तुम्ही माझ्यावर आवाज चढवता तेव्हा तुम्ही मला मात्र चांगलं शिकवत असता, असं का. तो मुलगा म्हणतोय आई बाबांना की तुम्ही माझ्यावर आवाज चढवतो तेव्हा चांगलं आणि मी आवाज चढवला की ते वाईट, तुम्हाला धक्का बसतो. वेन आय ब्रेक समथिंग, आय एम क्लमझी ऑर केअरलेस. म्हणजे मी जर काचेची बरणी फोडली किंवा मी एखादी वस्तू तोडली किंवा मी काहीतरी नुकसान केलं तर मी मात्र निष्काळजी किंवा मी एकदम काय अजागळ असा आहे. पण जेव्हा वेन यू ब्रेक समथिंग, इट स्लिप्ड, यू आर हेल्पलेस, यू वर हेल्पलेस.
म्हणजे जेव्हा तुम्ही काहीतरी तोडता तेव्हा तुमच्या हातातनं ते निसटलेलं असतं किंवा तुम्ही हताश असता, तुम्ही काहीच करू शकत नसता. म्हणजे तुमच्या प्रत्येक वागण्याला एक काहीतरी व्हॅलिड रिझन आहे, प्रत्येक योग्य कारण आहे, पण माझ्या प्रत्येक वागण्यामध्ये काहीतरी चुकीचं निष्पत्ती होते असं त्याला वाटतंय. When I do something wrong, I'm such a terror. म्हणजे इथं टेररचा अर्थ काय? इट मीन्स अ पर्सन हु गिव्स ग्रेट ट्रबल. म्हणजे आपल्याला वाटतं ना, एखादी मुलं असतात बघा, फार अशी धुमाकूळ घालतात, घरामध्ये असं उच्छाद घालतात, काय हे तोड ते तोड, इकडं पाड तिकडं पाड, असं आई वडिलांना वाटतं एखादा आतंकवादी घरात घुसून आला का, अशी परिस्थिती निर्माण होते. तशा अर्थाने तो खूप मस्तीखोर दंगेखोर मुलं कशी असतात त्या अर्थी, की जेव्हा मी काहीतरी चुकीचं वागतो ना, तेव्हा मी एखादं खूप टेरर सारखा असतो, खूप दंगा मस्ती करणारा, सगळं उद्ध्वस्त करणाऱ्यासारखं वागतो. पण यू डू समथिंग रॉंग, इट्स अ फॉरगिवेबल एरर. पण जेव्हा तुम्ही काहीतरी चुकीचं करता तेव्हा मात्र ते माफ करण्यासारखं असतं, कारण तुमच्याकडनं चुकलंय ना, ते माफ करण्यासारखं. माझ्याकडनं चुकलं मात्र तो मोठा गुन्हा झालाय, अशा अर्थानं इथे त्या मुलाला आपल्या आईवडिलांना म्हणायचंय. पुढचे स्टांजा म्हणजे कडवं आहे. When I quarrel with a friend, I'm wild and naughty. म्हणजे जेव्हा मी माझ्या मित्राशी भांडतो किंवा मी माझ्या मैत्रिणीशी भांडते तेव्हा मी कोण असते? जंगली किंवा एकदम खोडकर असते. When you quarrel with a neighbor, you are only doing your duty. म्हणजे तुम्ही जेव्हा तुमच्या शेजाऱ्यांशी भांडता तेव्हा मात्र तुम्ही तुमचं कर्तव्य बजावत असता. की तुम्ही ठीक आहे, तुम्ही भांडलात ना, तुमच्याकडे कारण आहे की माझं कर्तव्य बजावतोय, मी भांडलो, पण तू भांडला मित्राशी किंवा मैत्रिणीशी, तू मात्र अतिशय कसं आहे, जंगली आहेस, तू खोडकर आहेस, तो प्रश्न पडतोय ना. मुलांना पडतात प्रश्न. चांगल्या गोष्टी आई वडिलांकडे घ्याव्यात, पण काही चुकीच्या घडत असतील तर त्याच्या घेऊ नयेत. तर इथे तो मुलगा आई वडिलांना विचारतोय, सो आय एम ऑलवेज रॉंग अँड यू आर ऑलवेज राईट. म्हणजे इथे मी प्रत्येक ठिकाणी कायमच चुकीचं आहे आणि तुम्ही प्रत्येक ठिकाणी कायम बरोबरच आहात. ओ वाय डू पीपल ग्रो अप? का माणसं मोठी होतात? अँड स्पॉइल अ चाइल्ड्स डिलाइट. डिलाइट म्हणजे काय? आनंद. मुलांचा आनंद का नष्ट करतात? का लोक मोठी होतात? असं इथे कवीला प्रश्न पडतोय. तुम्हाला काय वाटतं? ग्रोनअप्स म्हणजे कोण इथे बरोबर आहे? तो मुलगा बरोबर आहे की पेरेंट्स बरोबर आहे? तुमचं काय मत आहे? तुमचं मत मला कळवणार, कमेंट करून सांगणार. मला नक्की आवडेल तुमचं मत वाचायला किंवा त्याच्यावर मी पण प्रतिक्रिया देईल तुमच्याकडे. पण बऱ्याच प्रमाणात आई वडील आपल्या चांगल्यासाठी आपल्याला शिकवत असतात. पण त्या मुलाला पडणारे प्रश्न तुम्हालाही पडलेत का? एकदा स्वतःच्या मनाला विचारा. आणि ही कविता खूप सुंदर होती, मजेशीर होती, छान होती, आपल्याला स्वतःची आठवण करून देणारी होती. मला तरी कविता खूप आवडली. तुम्हाला आवडली का? मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुम्हाला कुठला व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून सांगा. भेटूत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय.